नमस्कार. रुचकर मेजवानीमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण जी रेसिपी करणार आहोत ती अगदी झटपट आहे आणि खास टिफिनसाठी सुद्धा ही रेसिपी छान आहे. तर सुरुवात करूया काकडीचे तवसोळे करायला. खरं तर काकडीचे तवसोळे करण्यासाठी आपण मोठी काकडी घ्यायची असते, त्याला तवसं म्हणतात आणि म्हणूनच याला तवसोळे म्हणतात. पण ती काकडी नेहमीच मिळत नाही, त्यामुळे मी ही काकडी घेतलेली आहे. ही काकडी जर मिळाली नाही तर तुम्ही अगदी साधी आपली रेग्युलर काकडी सुद्धा वापरू शकता. इथे मी 2 काकड्या किसून घेतलेल्या आहेत. काकडी जर मोठी असेल तर एकच काकडी घ्यायची आहे. ह्या काकडीचं जे पाणी आहे ते सुद्धा आपल्याला वापरायचं आहे. इथे 2 कप एवढं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. थोडंसं जाडसर पीठ असेल तर तवसोळे जास्त छान होतात. नाही मिळालं तर रेग्युलर पीठ वापरलं तरी सुद्धा चालेल. हे मिक्स करून घेऊया. एक टीस्पून आपण जिरं घालूया, अर्धा टीस्पून हळद आणि चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचे. मिक्स करूया. आता ह्यात आपण पाणी घालून घ्यायचे. मिक्स करून बघायचं आपल्याला. खूप जाड ठेवायचं नाहीये, पातळच लागणार आहे आपल्याला. अजून थोडं पाणी लागणार आहे. कन्सिस्टन्सी बघू शकता, खूप जाडही नाही आहे आणि खूप पातळ सुद्धा नाही आहे. तवा तापलेला आहे. आता त्याला थोडंसं तेल लावून घेऊया. प्रत्येक वेळेस आपल्याला हे पीठ ढवळून घ्यायचे, नाहीतर जे तांदळाचं पीठ आहे ते खाली बसतं. तेल घालून घेऊया आणि आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवून एक वाफ घ्यायची. हे जे तवसोळे आहेत ते आपल्याला उलट करायचे नाही आहेत. एकच साईड आपण शिजवून घ्यायची आणि त्याची अशी घडी करायची. आपण आता हे काढून घेऊया. अशा प्रकारे आपले काकडीचे तवसोळे तयार आहेत. शिल्पा आहे तर सगळंच सोपं आहे. नक्की करून पाहायचंय तुम्हाला. आता ही कोकणातली डिश आहे आणि ती नारळाच्या रसाबरोबर खाल्ली जाते. त्यात थोडासा गूळ घातला जातो. पण मी आज इथे नारळाची चटणी केलेली आहे, कारण आपण ही रेसिपी टिफिनसाठी केलेली आहे. तुम्हाला जर वेगवेगळ्या चटण्यांबरोबर ही रेसिपी खायची असेल तर त्या चटण्या आपल्या रुचकर मेजवानी चॅनलवर आहेत. तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की बघू शकता. तर अशा छान छान रेसिपीजसाठी पाहत रहा रुचकर मेजवानी आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.